मनमाड शहरातून जाणारा इंदूर पुणे महामार्गावर असलेला रेल्वे पूल मंगळवारी पहाटे कोसळला. सुदैवाने यात कुठलीही प्रकारची जीवितहानी झाली नाही आहे. यामुळे इंदूर पुणे महामार्ग पूर्णपणे बंद करण्यात आला आहे. पुण्याकडील वाहतूक येवला मार्गे तर इंदूर येथील वाहतूक मालेगाव मार्गे वळवण्यात आली आहे. पुलाची मुदत संपूर्ण ऑडिट झाले होतं, मात्र त्यात कुठल्याही प्रकारची सुधारणा करण्यात आली नव्हती. हा मार्ग सध्या BOT तत्वावर टोल कंपनीकडे होता. पूल सुधारित करण्यासाठी मागणी वारंवार केली जात होती, मात्र याकडे राजकीय पक्ष तसेच सत्ताधारी यांनी सर्वांनीच दुर्लक्ष केल्याचं देखील पाहायला मिळत होतं. जागर जनसंघसाठी अमीन शेख, मनमाड.